ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राइब करा, आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। लॉकडाऊन मध्ये माणसांबरोबर आता प्राण्यांनाही भूकमारीचा सामना करावा लागतोय। मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटामध्ये पर्यटकांचे विशेष आकर्षण असणाऱ्या माकडांची सध्या मोठी उपासमार होत आहे, त्यामुळे माकडांनी अन्नाच्या शोधात आता गावांकडे मोर्चा वळवलाय। लॉकडाऊनमुळे पूर्णतः ठप्प झालेला मुरबाड माळशेज घाट नगर हा महामार्ग माळशेज घाटातून जातोय, त्यामुळे घाटात मुक्तपणे वावरणाऱ्या माकडांना प्रवासी व पर्यटक खाण्यासाठी देत होते, मात्र हा रस्ताच बंद असल्याने माणसाळलेल्या माकडांची मोठ्या प्रमाणात उपासमार सुरू आहे। मात्र या माकडांसाठी एक पंढरनाथ नावाचा तरुण अन्नदाता ठरलाय। जुन्नरहून मुरबाडला अत्यावश्यक सेवेत भाजीपाला नेणाऱ्या पंढरनाथ शेळकेला या माकडांचे भुकेले चेहरे दिसले आणि त्याचे प्राणीप्रेम जागृत झाले। आता तो दररोज या माकडांना खाऊ फळे देतो, समाधानाने तृप्त होऊन आपल्या पुढच्या मार्गाला लागतोय। खऱ्या अर्थाने देव जागा असल्याचे चित्र समोर आहे। या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळासाहेब भालेराव यांनी।